Hello students, welcome all of you in today's lecture. Students, we have started the topic elastic constant in last lectures. Okay, in yesterday's lecture we have seen the concept of uniaxial loading. Okay, now today we are going to see the concept of biaxial loading. Before starting biaxial loading, we have revised the uniaxial loading. Uniaxial loading means what? Uniaxial, that is uni means one, only one, and axial loading, that is uniaxial means the load which is act only one axis. Okay, this load is known as uniaxial loading. ओके, म्हणजे एखादा लोड जर एकाच ॲक्सिस वरती अप्लाय होत असेल तर आपण त्याला काय म्हणतो युनिॲक्सियल लोडिंग. फॉर एक्झाम्पल एक लोड आहे तर एक्स ॲक्सिसला तो अप्लाय झालेला आहे, म्हणजे बॉडीच्या एक बॉडी आहे तर एका प्लेनवरती अप्लाय झाला आहे, म्हणजे तो एक्स ॲक्सिसला पॅरलल आहे किंवा एक्स ॲक्सिसला कोइन्साइड झाला आहे, तर त्याला आपण काय म्हणतो युनिॲक्सियल लोडिंग. ओके, आणि त्याच्यामुळे जो स्ट्रेस डेव्हलप होतो तो फक्त एकच स्ट्रेस डेव्हलप होणार आहे, दॅट इज सिग्मा एक्स फक्त होणार आहे. आणि जे स्ट्रेन डेव्हलप होणार आहेत, ओके, ते वेगवेगळे असतील. तिथं सिग्मा एक्स फक्त तुम्हाला तिथं प्रेझेंट दिसेल, म्हणजे त्याची व्हॅल्यू तुम्हाला काहीतरी मिळेल. आणि सिग्मा वाय आणि सिग्मा झेड म्हणजे स्ट्रेस इन वाय डायरेक्शन आणि स्ट्रेस इन झेड डायरेक्शन काय असतील, झिरो असतील. ओके, का फक्त तिथं एकाच ॲक्सिसला लोड आहे, बाकीचे दोन ॲक्सिसला लोड काय आहेत, झिरो आहेत. ओके, मग त्याच्यामुळे जो व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेन डेव्हलप होणार आहे, आता एका ॲक्सिसमुळे जो किंवा एका ॲक्सिसवरती लोड अप्लाय झालेला असणार आहे त्याच्यामुळे तिथं स्ट्रेन डेव्हलप होणार. ओके, आणि त्या पूर्ण बॉडीची व्हॉल्यूम चेंज होणार आणि त्यामुळे व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेन पण डेव्हलप होणार आहे. आणि तो व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेन आपल्याला किती मिळाला मागच्या लेक्चरमध्ये, ई एक्स म्हणजे ई एक्स किंवा टोटल स्ट्रेन इज इक्वल टू किती मिळाला, ई व्ही इज इक्वल टू सिग्मा एक्स डिवायडेड बाय ई 1 मायनस 2 म्यू, असा आपल्याला ते एक्सप्रेशन मिळालं व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेनचं. ओके ओके, ते आपल्याला मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं. Now today we are going to see the concept of biaxial loading. Then what is meant by biaxial loading or biaxial stresses? If the force are applied in two mutually perpendicular directions, okay, say x and y, then they are called as biaxial forces and the body is said to be under the action of biaxial stress system. Okay, म्हणजे काय, इफ द फोर्सेस आर अप्लाइड इन टू म्युच्युअली परपेंडिक्युलर डायरेक्शन्स, दोन म्युच्युअली परपेंडिक्युलर डायरेक्शन्सला हा फोर्स अप्लाय होत असेल, फॉर एक्झाम्पल एक्स अँड वाय, देन इट इज कॉल्ड ॲज बायॅक्सियल फोर्सेस. Okay, and then the stresses will develop, this stress is known as biaxial stresses or this system is known as biaxial stress system. ओके, म्हणजे इथं तर बायॲक्सियल म्हणजे दोन, बाय मीन्स दोन, टू. ओके, बाय मीन्स टू, ॲक्सियल ओके म्हणजे दोन ॲक्सिसवरती लोड अप्लाय झाले तर त्याला आपण म्हणतो बायॲक्सियल लोडिंग, किंवा जे स्ट्रेस सिस्टीम डेव्हलप होणार आहे तिथं त्या लोडमुळे ते बायॲक्सियल स्ट्रेस सिस्टीम म्हणतात. ओके, समजा एक्स आणि वाय ॲक्सिसला, दोन ॲक्सिसला जर फोर्स अप्लाय झाले असतील तर ते झाले बायॲक्सियल लोडिंग, आणि त्याच्यामुळे काय होणार, स्ट्रेस डेव्हलप होणार आहे, त्यामुळे त्याला म्हणायचं बायॲक्सियल स्ट्रेस सिस्टीम. ओके, consider a piece of material subjected to two direct tensile stresses along two mutually perpendicular axes as shown in figure. आता हा आपण ब्लॉक आहे, एक मटेरियल आहे, मटेरियल पीस आहे, त्याच्या हा ॲक्सिसला आणि या ॲक्सिसला स्ट्रेस डेव्हलप झालेले आहेत. आता हे आपण बघू शकतो, जे एक्स वाय आणि झेड ॲक्सिस आहे, हा असा आपण कन्सिडर केला एक्स, हा ॲक्सिस कन्सिडर केला वाय, आणि असा जो असेल तो झेड ॲक्सिस असणार आहे. ओके, म्हणजे हा एक्स वाय आणि इथं जो असणार आहे तो झेड ॲक्सिस असणार आहे. पण इथं आता जो स्ट्रेस डेव्हलप झालेला आहे, ज्या फोर्समुळे जो स्ट्रेस डेव्हलप झालेला आहे ते फक्त दोनच आहेत, म्हणजे या ॲक्सिसला आणि या ॲक्सिसलाच आहे, तिसरा ॲक्सिसला हा अब्सेंट आहे. ओके, म्हणजे इथं जो स्ट्रेस डेव्हलप झालेला आहे तो सिग्मा एक्स आणि सिग्मा वाय असे स्ट्रेस डेव्हलप झालेले आहे, आणि याला म्हणायचं बायॲक्सियल स्ट्रेस सिस्टीम. ओके, म्हणजे या ॲक्सिसवरती एक फोर्स प्रेझेंट असणार आहे, त्याच्यामुळे हा स्ट्रेस डेव्हलप झाला आहे, या ॲक्सिसवरती एक फोर्स प्रेझेंट असणार आहे, त्याच्यामुळे हा स्ट्रेस डेव्हलप झालेला आहे. आता या स्ट्रेसेसमुळे इथे स्ट्रेन पण डेव्हलप होणार आहे, म्हणजे इथं जो फोर्स अप्लाय झालेला असणार आहे त्यामुळे तर त्या बॉडीमध्ये स्ट्रेन पण डेव्हलप होणार आहेत. ओके, ते आपण त्याच्या व्हॅल्यू बघूया.
ओके. आता इथं सिग्मा एक्स दॅट इज स्ट्रेस इन एक्स डायरेक्शन. ओके, म्हणजे जो सिग्मा एक्स आपण बघितला तिथं डायग्राममध्ये तो काय असणार आहे, स्ट्रेस इन एक्स डायरेक्शन आहे. आणि सिग्मा वाय म्हणजे काय, स्ट्रेस इन वाय डायरेक्शन आहे. आणि ई एक्स म्हणजे काय, तर टोटल स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन आहे. आणि ई वाय म्हणजे काय, तर टोटल स्ट्रेन इन वाय डायरेक्शन. ओके, म्हणजे हा ई एक्स आहे तो सिग्मा, हा टोटल स्ट्रेन आहे. कशामुळे डेव्हलप होणार आहे, सिग्मा एक्स आणि सिग्मा वाय मुळे हा स्ट्रेन डेव्हलप होणार. आणि ई वाय म्हणजे टोटल स्ट्रेन जो आहे तो सिग्मा एक्स आणि सिग्मा वाय मुळे हा टोटल स्ट्रेन डेव्हलप होणार आहे. तर यांच्या व्हॅल्यू आपण काय आहेत ते बघूया. देन स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन पहिल्यांदा बघूया. आता हा जो स्ट्रेन डेव्हलप झाला आहे टोटल स्ट्रेन ई एक्स, हा कशामुळे डेव्हलप सांगितलं मी तुम्हाला, तर ई सिग्मा एक्स आणि सिग्मा वाय मुळे. तर पहिल्यांदा सिग्मा एक्स मुळे जो स्ट्रेन डेव्हलप होणार आहे तो बघूया. स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन ड्यू टू सिग्मा एक्स अलोन इज ई एक्स इज इक्वल टू सिग्मा एक्स अपॉन ई. ओके, ई एक्स इज इक्वल टू काय मिळालं आपल्याला, सिग्मा एक्स अपॉन ई. आता हा जो स्ट्रेन डेव्हलप झालेला आहे इथं, हा कशामुळे डेव्हलप झाला आहे, तर सिग्मा एक्समुळे, म्हणजे हा स्ट्रेस इन एक्स डायरेक्शनमुळे झाला. आता इथं स्ट्रेन हा पण एक्स डायरेक्शनलाच आहे आणि स्ट्रेस जो पण आहे तो पण एक्स डायरेक्शनला आहे. त्यामुळे हा जो स्ट्रेन आहे तो लिनियर स्ट्रेन म्हणता येतो याला. का, तर हा सिग्मा म्हणजे पी एक्समुळे किंवा सिग्मा एक्समुळे हा डेव्हलप झाला आहे. हा लिनियर आहे. लिनियर हा काय आहे, स्ट्रेन आहे. त्यामुळं हा पॉझिटिव्ह आपण घेतला आहे. फक्त याचा फॉर्म्युला सिग्मा एक्स अपॉन ई असा येईल. हे आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलेला आहे हा फॉर्म्युला. म्हणजे हा जो फॉर्म्युला आला आहे तो कशावरून आला आहे, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी ईचा फॉर्म्युला आहे. ई इज इक्वल टू स्ट्रेस अपॉन स्ट्रेन असतो. मग आपण इथे स्ट्रेन काढला आहे. कसं काढलं, तर स्ट्रेस अपॉन ई घेतला आपण, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी, त्याच्यावरून हा फॉर्म्युला डेव्हलप झाला. ओके, ई एक्स इज इक्वल टू सिग्मा एक्स अपॉन ई. हा कशामुळे झाला, सिग्मा एक्स मध्ये. देन स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन हा ड्यू टू सिग्मा वाय. आता हा सिग्मा वाय मुळे जो स्ट्रेन डेव्हलप होणार आहे, हा ई एक्स हा कशामुळे डेव्हलप झाला, सिग्मा वाय मुळे. हा काय होईल, मायनस म्यू इंटू सिग्मा वाय अपॉन ई होईल. मायनस म्यू इंटू सिग्मा वाय अपॉन ई. आता हा लॅटरल आहे, हा कसं लिनियर होता, कारण हा कसा सिग्मा एक्स मुळे डेव्हलप झालेला, त्यामुळे हा लिनियर झाला. आता हा सिग्मा वाय म्हणजे ह्याच्या परपेंडिक्युलर स्ट्रेसमुळे, ह्याच्या परपेंडिक्युलर ॲक्सिसमुळे हा डेव्हलप झालेला आहे. हा कसा पॅरलल ॲक्सिस होता. ओके, म्हणजे त्यामुळे हा लिनियर झाला. हा परपेंडिक्युलर म्हणजे याला काय आहे, सिग्मा एक्सला हा सिग्मा वाय काय आहे, परपेंडिक्युलर आहे. आणि परपेंडिक्युलर असल्यामुळे हे लॅटरल स्ट्रेन डेव्हलप झाला. म्हणून इथं मायनस न, म्हणजे लॅटरल स्ट्रेनला लॅटरल डायमेन्शन काय होते, रिड्यूस होते. आणि त्यामुळे आपण इथं मायनस घेतो. हे आपण मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलंय. म्हणून इथं मायनस घेतो आणि त्याला म्यू न मल्टिप्लाय घेतो, म्हणजे पॉयझन्स रेशो इथं मल्टिप्लाय केले. म्हणून हा फॉर्म्युला झाला मायनस म्यू इंटू सिग्मा वाय अपॉन ई. हा कशामुळे डेव्हलप झाला आहे, सिग्मा वायमुळे. तर आता टोटल स्ट्रेन आपण काढूया, टोटल ई एक्स काढूया, टोटल स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन. तर या दोघांची बेरीज करायची, हा स्ट्रेन प्लस हा स्ट्रेन. ओके, देन ई एक्स टोटल स्ट्रेन इज इक्वल टू ई एक्स इज इक्वल टू दिस सिग्मा एक्स अपॉन ई प्लस दिस ई एक्सची व्हॅल्यू मायनस म्यू इंटू सिग्मा वाय अपॉन ई. ओके, हा झाला टोटल स्ट्रेन. Okay, this is the total strain in x direction. Now we have seen total strain in y direction. Okay, आता ड्यू टू सिग्मा एक्स मुळे जो मिळणार आहे स्ट्रेन तो मायनस म्यू इंटू सिग्मा एक्स अपॉन ई असणार आहे. आता इथं कसं आहे, हा जो स्ट्रेन डेव्हलप होणार आहे ई वाय सिग्मा एक्स मुळे, तो लॅटरल स्ट्रेन असणार आहे. आणि लॅटरल स्ट्रेन हा कायम आपण मायनसने घेतो. ओके, कारण सिग्मा एक्स आणि सिग्मा वाय हा कसे एकमेकांना परपेंडिक्युलर असल्यामुळे हा लॅटरल झाला. आणि लॅटरल असल्यामुळे काय होतं, हा पण मायनस घेतलं आणि याला मायनस म्यू न मल्टिप्लाय केलं. ई वायची व्हॅल्यू किती मिळालं, मायनस म्यू इंटू सिग्मा एक्स अपॉन ई. देन ड्यू टू सिग्मा वाय ई वाय इज इक्वल टू सिग्मा वाय अपॉन ई. हा लिनियर आहे म्हणजे लॉन्जिट्युडनल आहे, म्हणजे सिग्मा वाय ई वाय किंवा सिग्मा हे पॅरल आहे. त्यामुळं काय होणार आहे, हा लिनियर लॉन्जिट्युडनल स्ट्रेन मिळाला. म्हणून सिग्मा वाय अपॉन ई घेतला फक्त. ओके, जसं इथं कसं आहे सेम तसं इथं आलेलं आहे, त्यात आहे. ओके, हे झाले तुम्हाला स्ट्रेन. ई वाय दोन्ही मिळाले, म्हणजे सिग्मा एक्समुळे जे डेव्हलप होणारा स्ट्रेन आहे, सिग्मा वायमुळे जो डेव्हलप होणारा स्ट्रेन आहे तो आपण इथं लिहून घेतला आहे. देन या दोघांची बेरीज करूया, टोटल स्ट्रेन इन वाय डायरेक्शन मिळेल ई वाय इज इक्वल टू सिग्मा वाय अपॉन ई प्लस मायनस म्यू इंटू सिग्मा minus mu into sigma x upon e. This is a both are the strain in x direction and y directions. हे झाले कशाचे, बायएक्सियल स्ट्रेस सिस्टीम साठी हे स्ट्रेन झाले. ओके,
Then next concept is concept of triaxial loading. Here triaxial loading means what? The load which is act in three dimensions, that is three axes. Okay, that is triaxial. Tri means three axis. The load which is act three axis. तिन्ही axis ला इथं काय होणार आहे? लोड अप्लाय होणार आहे. Triaxial stresses, if the forces are applied in three mutually perpendicular directions x, y and z, then they are called as triaxial forces and the body is said to be under the action of triaxial stress system. Consider a rectangular body subjected to three direct tensile stresses along the three mutually perpendicular axes as shown in figure. Okay, triaxial stresses म्हणजे काय? ते if the forces are applied in three mutually perpendicular direction, म्हणजे तिन्ही perpendicular direction ला काय होणार आहेत? एकमेकांना जे perpendicular आहेत तिन्ही डायमेन्शन्स म्हणजे x, y आणि z या तिन्ही डायरेक्शनला किंवा ह्या तिन्ही ॲक्सिसला जे फोर्सेस अप्लाय होतात त्याला आपण म्हणतो ट्रायॅक्सियल फोर्सेस. ओके, and the body is said to be under the action of triaxial stress. म्हणजे ह्या फोर्सेसमुळे जे स्ट्रेस सिस्टीम डेव्हलप होणार आहे त्याला म्हणायचं ट्रायॅक्सियल स्ट्रेस सिस्टीम. ओके, then consider a rectangular body subjected to three direct tensile stresses. ओके, म्हणजे आता ह्या आपण कन्सिडर करायचं एक बॉडी आहे, त्या बॉडीवरती तिन्ही ॲक्सिसला हे स्ट्रेसेस डेव्हलप झालेले आहेत, म्हणजे एक्स ॲक्सिसला, वाय ॲक्सिसला आणि झेड ॲक्सिसला. आता या तिन्ही ॲक्सिसमुळे किंवा ह्या तिन्ही फोर्सेसमुळे जे व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेन डेव्हलप होणार आहे, म्हणजे ह्या टोटल बॉडीचं व्हॉल्यूम चेंज होणार आणि व्हॉल्यूम चेंज झाल्यामुळे याचं व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेन डेव्हलप होणार आहे, ते आपण बघूया. लेट सिग्मा एक्स इज इक्वल टू स्ट्रेस इन एक्स डायरेक्शन आणि ई एक्स म्हणजे काय? टोटल स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन. ओके, आपण बघून घेऊया. सिग्मा एक्स म्हणजे काय? स्ट्रेस इन एक्स डायरेक्शन असणार आहे आणि ई एक्स म्हणजे काय? टोटल स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन. तसंच सिग्मा वाय म्हणजे स्ट्रेस इन वाय डायरेक्शन असणार आहे. सिग्मा वाय म्हणजे ई वाय म्हणजे टोटल स्ट्रेन इन वाय डायरेक्शन. सिग्मा झेड मीन्स स्ट्रेस इन झेड डायरेक्शन आणि ई झेड म्हणजे काय? स्ट्रेन इन झेड डायरेक्शन. ओके, देन स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन. आता आपण टोटल स्ट्रेन काढायचं आहे, टोटल स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन काढायचं आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा सगळे स्ट्रेन काढा, म्हणजे इथं जे टोटल मिळणार आहे तो हा स्ट्रेन जो मिळत असताना ह्या तिन्ही स्ट्रेसमुळे डेव्हलप होणार आहे, म्हणजे सिग्मा एक्समुळे, सिग्मा वायमुळे, सिग्मा झेडमुळे, या तिन्ही स्ट्रेसमुळे हा ई एक्स म्हणजे टोटल स्ट्रेन आपल्याला मिळणार आहे. स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन म्हणजे आता बघा, ड्यू टू सिग्मा एक्स म्हणजे हा जो ई एक्स मिळणार आहे तो सिग्मा एक्समुळे जो मिळेल तो कितीची व्हॅल्यू असेल? सिग्मा एक्स अपॉन ई. ओके, त्यानंतर ड्यू टू सिग्मा वाय म्हणजे सिग्मा वायमुळे जो स्ट्रेन मिळणार आहे ई एक्स तो किती असेल? मायनस म्यू इंटू सिग्मा वाय इंटू ई. आणि ड्यू टू सिग्मा झेड तो किती मिळेल? ई एक्स इज इक्वल टू मायनस म्यू इंटू सिग्मा झेड इंटू ई. आता इथं बघायला मिळेल आपल्याला हा एक जो आहे तो लिनियर आहे, कारण हा सिग्मा आपण ई एक्स काढतोय आणि हा सिग्मा एक्समुळे डेव्हलप झाला आहे, म्हणजे हा लिनियर झाला, म्हणजे लॉन्जिट्युडनल स्ट्रेन झाला. आणि हे ई एक्स आपण काढताना सिग्मा वाय आणि सिग्मा झेड म्हणजे परपेंडिक्युलर डायरेक्शन आहे याला, मग परपेंडिक्युलर डायरेक्शनचे जे स्ट्रेन डेव्हलप होतो तो लॅटरल स्ट्रेन डेव्हलप झाला. लॅटरल स्ट्रेन आपण मायनसने घेतो म्हणून इथं दोन्ही ठिकाणी मायनस आहे आणि याला म्यूनं मल्टिप्लाय केलं आहे. आता ई एक्स काढायला आहे, त्यामुळे ई एक्स हा कशामुळे डेव्हलप झाला आहे? सिग्मा वाय, त्यामुळे इथं सिग्मा वाय आपण ई त्याला मायनस म्यूनं मल्टिप्लाय केलं आहे. आणि हा ई एक्स सिग्मा झेडमुळे काढतोय, त्यामुळे सिग्मा झेड डिवाइड बाय ईला आपण मायनस म्यूनं मल्टिप्लाय केलं आहे. ओके, सिग्मा झेड. ओके, हे काय झाले? हे तिन्ही स्ट्रेन आहेत ते एक्स डायरेक्शनला आहेत, फक्त सिग्मा एक्स, वाय आणि झेडमुळे डेव्हलप झालेले आहेत. आता ह्या तिन्हीची बेरीज करूया म्हणजे आपल्याला टोटल स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन मिळेल. ओके, therefore total strain in x direction Ex is equal to sigma x upon E plus minus याची बेरीज केली मायनस म्यू इंटू सिग्मा y upon E प्लस हे घेतलं मायनस म्यू इंटू सिग्मा z upon E. ओके ओके, आता इथं ह्या तिन्हीची बेरीज केली, टोटल आपल्याला मिळाला हा टोटल स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन मिळाला सिग्मा एक्स अपॉन ई प्लस हे यांची बेरीज केली, याला इक्वेशन नंबर आपण 1 कन्सिडर केला. सेम ई वाय इज इक्वल टू आपल्याला सेम असंच काढलेलं आहे, सिग्मा वाय म्हणजे इथं सिग्मा एक्स पहिला आहे तसं सिग्मा वाय आलं डिवाइड बाय ई प्लस मायनस म्यू इंटू सिग्मा एक्स अपॉन ई प्लस मायनस म्यू इंटू सिग्मा झेड अपॉन ई.
ओके, म्हणजे हा जो आहे तो लिनियर स्ट्रेन झाला, म्हणजे लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन झाला, आणि बाकी जे आहे ते लॅटरल स्ट्रेन झाले, म्हणजे मायनस म्यू इंटू सिग्मा एक्स अपॉन ई मायनस म्यू इंटू सिग्मा झेड अपॉन ई, हे काय झाले लॅटरल झाले, आणि हा लिनियर आहे, त्यामुळे हा फक्त सिग्मा वाय अपॉन ई मिळाला, कारण ई वाय आहे, आणि हे बाकीचे लॅटरल आहेत, त्यामुळे याला मायनस म्यूनं मल्टिप्लाय केलं. सेम तसं सिग्मा झेड आपल्याला मिळेल मायनस सिग्मा झेड ई झेड आपल्याला मिळेल सिग्मा झेड अपॉन ई प्लस मायनस म्यू इंटू सिग्मा एक्स अपॉन ई प्लस मायनस म्यू इंटू सिग्मा वाय अपॉन ई. ओके, हे तिन्ही स्ट्रेन आपल्याला टोटल स्ट्रेन इन एक्स वाय झेड डायरेक्शनला मिळाले, त्याला आपण इक्वेशन दिले 1, 2 and 3. ओके, हे तिन्ही स्ट्रेन आपण मिळाले. आता टोटल स्ट्रेन आपण हा ई एक्स ई वाय ई झेड मिळाला आपल्याला. ओके, टोटल व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेन आपल्याला काय मिळतो बघूया आता. Equation 1, 2, 3 are taken together give the generalized Hooke's law for elastic body subjected to tri-axial loading. The volumetric strain can be calculated by the relation delta V upon V is equal to Ex plus Ez plus Ey. Okay, that is delta EV is म्हणजे याचाच काय होऊ शकतो, EV is equal to Ex plus Ey plus Ez, त्याला आपण इक्वेशन A दिले. ओके, हा टोटल व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेन आहे, म्हणजे त्या ब्लॉकचा व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेन जो आहे तो आपण ह्या फॉर्म्युला काढू शकतो. आता Ex Ey Ez चे जे व्हॅल्यू मिळाले त्या इथं वापरल्या. ओके, by substituting the values of Ex Ey and Ez in equation A, then we get total delta V upon V is equal to sigma x plus sigma y plus sigma z divided by E into 1 minus 2 mu. Okay, this is the expression for the volumetric strain of a rectangular body subjected to tri-axial loading. आता हा जो आहे तो ट्रायक्सियल लोडिंग साठी हा व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेनचा फॉर्म्युला आहे. ओके, इथं तिन्ही स्ट्रेस इथं बघायला मिळतात आपल्याला सिग्मा एक्स वाय झेड, कारण तिन्ही स्ट्रेस इथं प्रेझेंट आहेत. ओके, हा फॉर्म्युला महत्त्वाचा आहे, फक्त आपल्याला हा फॉर्म्युला महत्त्वाचा लक्षात ठेवावा लागेल, आपल्याला हा फॉर्म्युला यूज करायला लागतो. ओके, देन नोट डाउन दिस फॉर्म्युला. Then note if stress sigma z is absent, okay, that is sigma z will be 0, then above equation will be, म्हणजे इथं जर sigma z 0 असेल, ओके, then आपल्याला फॉर्म्युला मिळेल डेल्टा v अपॉन v इज इक्वल टू सिग्मा एक्स प्लस सिग्मा वाय डिवाइड बाय ई इंटू 1 मायनस 2v. म्हणजे एक स्ट्रेस फक्त इथं absent असेल, म्हणजे इथं कसं हे कसं होणार आहे, बायएक्सियल स्ट्रेस डेव्हलप झाला. बायएक्सियल म्हणजे फक्त दोन स्ट्रेस इथं प्रेझेंट आहेत, एक स्ट्रेस absent आहे, म्हणजे हे बायएक्सियलचं केस झालं, त्यावेळी हा फॉर्म्युला आपल्याला तिथं होईल. म्हणजे हा फॉर्म्युला ट्रायएक्सियल, त्याच्यावरून हा बायएक्सियलचा तयार झाला. आता युनिएक्सियलचा कसा होतो, इफ द स्ट्रेस सिग्मा वाय अँड सिग्मा झेड इज absent, म्हणजे दोन स्ट्रेस इथं काय आहेत absent आहेत, म्हणजे ह्या फॉर्म्युल्यामध्ये वाय आणि झेड हे काय झाले absent दाखवलं आपण, म्हणजे वाय आणि झेडची सिग्मा वाय आणि सिग्मा झेडची व्हॅल्यू 0 दाखवली. देन अबाव इक्वेशन विल बी डेल्टा व्ही अपॉन व्ही इज इक्वल टू सिग्मा एक्स अपॉन ई 1 मायनस 2v. म्हणजे आपण हे पहिला इक्वेशन बघितले बघा, युनिएक्सियल लोडिंगला आपल्याला हे इक्वेशन मिळालेलं व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेनसाठी. ओके, हे झालं युनिएक्सियल लोडिंग, म्हणजे हा फॉर्म्युला पण लक्षात ठेवला की आपल्याला बाकीचे दोन फॉर्म्युले तयार करता येतात. ओके, नोट ऑल दीज 3 फॉर्म्युलेज. ओके, डेल्टा this for triaxial loading, this is for biaxial loading, and this is for uniaxial loading. Okay, these are the formula for volumetric strain. Okay, this is about the volumetric strain for uniaxial, biaxial and triaxial loading. तर आपण एक व्हिडिओ बघणार आहोत त्याच्यानंतर, त्यामध्ये पॉयझन्स रेशोचे महत्त्व किंवा त्याचे व्हॅल्यूज कशा चेंज होतात किंवा त्या कशावर डिपेंड आहेत, लॅटरल स्ट्रेन किंवा लिनियर स्ट्रेन म्हणजे काय, हे आपण त्यामध्ये व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिस व्हिडिओ इज अ ॲनिमेशन पर व्हिडिओ अँड विच इज टेकन फ्रॉम द चॅनल इफिशियंट इंजिनियर. ओके, देन this is a video on the Efficient Engineer channel. In this video, we're going to take a look at a really interesting material property, Poisson's ratio. Poisson's ratio is such an important material property because it gives us key information about how different materials deform under loading. Let's get right into it. We can start with a quick example, the rubber band.
If you take a rubber band and stretch it along its length will obviously increase. But it is also quite intuitive that at the same time, the band will get thinner. Poisson's ratio can tell us how much thinner the band is going to get. What about for a generic? Tell us how thinner. Poisson's ratio. आता इथं काय म्हटलंय त्यांनी एक रबर बँड घेतलेला. ओके, रबर बँड तो काय केला, एक्सटेंड केला, म्हणजे दोन्हीकडनं आपण टेन्साईल लोड दिला, पुल केलं, त्यामुळे त्याची लेंथ वाढते. ओके, लेंथ वाढते, मात्र त्याचा जे थिकनेस आहे किंवा त्याचा विड्थ आहे ते काय होते, कमी होते. ओके, म्हणजेच काय, लेंथ वाढते म्हणजे काय झालं, आपण असा लोड दिला इकडं. ओके, टेन्साईल लोड दिला. ओके, टेन्साईल लोड दिला म्हणजे आता हा टेन्साईल लोड दिलेला, त्याच्यामुळे काय झालं, its length will obviously लेंथ काय increase. झाली, टेन्साईल लोड दिला. हा असा कसा आहे, हा युनिएक्सियल लोड आहे, म्हणजे हा लिनियर लोड आहे. आता एक ओनली वन ॲक्सिसला आपण काय दिलं, लोड दिला. ओके, आणि त्याच्यामुळे त्याची लेंथ वाढली म्हणजे हा लिनियर डायमेन्शन म्हणजे लॉन्जिट्युडनल डायमेन्शन काय झालं, चेंज झालं, म्हणजे इन्क्रीज झालं. लॉन्जिट्युडनल डायमेन्शन म्हणजे काय, ह्या फोर्सला हा पॅरलल आहे, हे डायमेन्शन म्हणजे हे इन्क्रीज झालं, ही लेंथ वाढली म्हणजे लॉन्जिट्युडनल डायमेन्शन काय झालं, इन्क्रीज झालं. आणि बाकीचे दोन डायरेक्शन्स आहेत म्हणजे त्याची विड्थ आणि थिकनेस काय झाली, कमी झालेली आहे, म्हणजे हे लॅटरल डायमेन्शन झाले. ओके, म्हणजे हा रबर बँडचा जो पॉइजन्स रेशो तो डिपेंड ऑन लॅटरल डायमेन्शन्स. ओके, म्हणजे आपण याचं लेंथ जर वाढली तर त्याच्याबरोबर त्याचे विड्थ आणि थिकनेस हे एक दोन डायमेन्शन बाकीचे जे काय होणार आहेत, कमी होणार आहेत. म्हणजे एक डायमेन्शन वाढणार आहे त्याला आपण काय म्हणणार, लॉन्जिट्युडनल डायमेन्शन, आणि दुसरे डायमेन्शन जे कमी होणार आहेत त्याला म्हणतो आपण लॅटरल डायमेन्शन. ओके, But it is also quite intuitive that at the same time, the band will get thinner. Poisson's ratio can tell us how much thinner the band is going to get. What about for a generic lump of material? Take this little orange cuboid. If we apply a compressive force to it, it will expand in the directions which are perpendicular to the direction in which we are applying the load. We call the direction along which the load is applied the longitudinal direction, and we call the perpendicular directions the lateral directions. If we reverse, and we call the perpendicular directions. आता इथं हा ब्लॉक घेतलेला आहे. आता हे दाखवलेला हा ओरिजिनल त्याची पोझिशन होती या ब्लॉकची. आता हा असा फोर्स, कॉम्प्रेसिव्ह फोर्स अप्लाय केलेला आहे. आता हा जो फोर्स अप्लाय केला आहे, ज्या ॲक्सिसला जो फोर्स अप्लाय केला ती आपण कन्सिडर करायची लॉन्जिट्युडनल ॲक्सिस. ओके, म्हणजे ज्या ॲक्सिसला जो फोर्स अप्लाय करतो तो लॉन्जिट्युडनल ॲक्सिस कन्सिडर करायची, आणि बाकीचे जे दोन ॲक्सिस आहेत, म्हणजे आता एकूण ब्लॉकला किंवा एखाद्या बॉडीला 3 ॲक्सिस असणार आहेत. अशी एक ॲक्सिस, त्याला परपेंडिक्युलर बाकीच्या 2 ॲक्सिस असणार आहेत. ज्या ॲक्सिसला जो लोड अप्लाय होतो ती झाली लॉन्जिट्युडनल ॲक्सिस, आणि बाकीच्या जो 2 ॲक्सिस आहेत त्या झाल्या लॅटरल ॲक्सिस. ओके, ही लॅटरल ॲक्सिस एक आहे, ही एक लॅटरल ॲक्सिस आहे. ओके, आता हे याचे काय झालेले आहेत, याचा अशी पण लेंथ आता कॉम्प्रेसिव्ह आहे त्यामुळे याची लेंथ कमी झालेली आहे, आणि बाकीचे 2 डायमेन्शन आहेत ते वाढलेले आहेत. हा आता कॉम्प्रेसिव्ह लोड असल्यामुळे. ओके, The lateral directions. If we reverse the direction of the force to apply a tensile load, the cuboid will obviously extend in the longitudinal direction, and it will contract in the lateral directions. आता इथं लॉन्जिट्युडनल, आता टेन्साईल टाईपचा लोड आहे. आता या ॲक्सिसला अप्लाय झालेला आहे, म्हणजे हा ॲक्सिस म्हणजे लॉन्जिट्युडनल ॲक्सिस झाला, आणि बाकीचे 2 असे जे ॲक्सिस असणार आहेत ते लॅटरल ॲक्सिस झाला. आता इथं त्याची ब्लॉकची जो ओरिजिनल शेप होता ब्लॉकचा, हा व्हाईट याच्यामध्ये दिलेला आहे, आणि हा जो बाकीचा दुसरा आता हा कलरमध्ये दिलेला आहे तो काय आहे, डिफॉर्मेशन झाल्यानंतरचा ब्लॉक आहे, म्हणजे त्याची लेंथ वाढलेली आहे. अगोदर लेंथ एवढी होती, नंतर ही टोटल लेंथ इथं वाढली. ओके, आणि इथं डायमेन्शन जे होतं आता हे अशी विड्थ आणि टोटली थिकनेस काय होती, ती थिकनेस काय झालेली आहे, इथं कमी झालेली आहे. का तर टेन्साईल टाईपचा लोड आहे त्यामुळे. The key concept here is that when you apply a load to a material in one direction, the material will also deform in the lateral directions. Poisson's ratio is the parameter that tells us how much the material will deform in the lateral directions. To define Poisson's ratio more precisely, let's take a closer look at the case where a tensile force is applied. First, let's give names to the various parameters involved. Lx, Ly, and Lz are the original dimensions of our cuboid along the x, y, and z axes. Delta Lx, delta Ly, and delta Lz are the changes in these dimensions after. इथं एक
ॲक्सिस असेल म्हणून ह्याला LY दिलं आहे, किंवा हे LZ हे Z ॲक्सिसचे म्हणजे हे Z दिलेलं आहे. म्हणजे ह्याला एक नवीन दिलेला आहे LX LY LZ. आता याचे काय टेन्साईल टाईपचा लोड दिला आहे, त्यामुळे हा ओरिजिनल ब्लॉक होता त्याची लेंथ इन्क्रीज झाली. ओके, नंतर विड्थ आणि थिकनेस काय झालं डिक्रीज झालेले आहेत. मग हे चेंज झालेले आहे डेल्टा LX डिवाइड बाय 2, डेल्टा LX डिवाइड बाय 2, डेल्टा LY डिवाइड बाय 2, हा डेल्टा LZ डिवाइड बाय 2. ओके, हे तुम्हाला मिळालं. हे डिवाइड बाय 2 म्हणजे काय, इकडचं आणि इकडचं आहे, त्यामुळे फक्त हे टोटल फक्त एवढंच आहे. टोटल काय होणार आहे, नुसतं डेल्टा LY होणार आहे. आणि डिवाइड बाय 2 का केलं, फक्त एवढं आहे, त्यामुळं डेल्टा डिवाइड बाय याला काय केलं डिवाइड बाय 2 केलं आहे. The load has been applied. They are shown as being divided by 2 because the change in dimension occurs on both sides of the object. Next, we can write out the strains in all three directions. As a quick reminder, strain is a measure of deformation and is defined as the change in length divided by the original length. It is denoted using the Greek letter epsilon and is usually expressed as a percentage. When we apply our longitudinal load, it turns out that the resulting strains in the lateral directions are equal. And here's the interesting part. They are proportional to the strain in the longitudinal direction. The ratio between the longitudinal strain and the lateral strain is actually a material constant. You might have guessed it by now, but we denote this material constant with the Greek letter nu, and we call it Poisson's ratio. पॉइझन्स रेशो मिळाला म्हणजे म्यू इज इक्वल टू काय मायनस ई लॅटरल डिवाइड बाय ई लॉन्जिट्युडनल. मायनस का, कारण लॅटरल स्ट्रेनची इथं डायमेन्शन कमी होतं, त्यामुळे इथं मायनस घेतलेलं आहे सुरुवातीला त्यांनी. ओके, पॉइझन्स रेशो इज इक्वल टू ई लॅटरल डिवाइड बाय म्हणजे लॅटरल स्ट्रेन डिवाइड बाय लॅटरल लॉन्जिट्युडनल स्ट्रेन. ओके. By the way, Poisson's ratio is named after this guy, Simeon Denis Poisson, the famous French mathematician who formally defined the ratio in a note published in 1827. You might be wondering why a minus sign slipped into the equation. Remember that by convention, tensile strains are positive and compressive strains are negative. The minus sign is just there so that for the typical case where the lateral strains are opposite in sign to the longitudinal strains, we get a positive. आता इथं मायनस साईन का घेतलं किंवा काय हे दाखवलेलं आहे. आता ई लॉन्जिट्यूड म्हणजे आता हा 10% आहे आणि लॅटरल लॉन्जिट्यूडनल स्ट्रेन जो आहे तो 10% आहे, पॉझिटिव्ह घेतलेला आहे. आणि लॉन्जिट्यूडनल स्ट्रेन ओके, आणि लॅटरल स्ट्रेन काय मायनस म्हणजे 3% आहे. म्हणजे ॲज कम्पेअर टू लॉन्जिट्यूडनल डायमेन्शन, लॅटरल डायमेन्शन काय होतात कमी, काय होतात त्याचं रिडक्शन, त्याचं चेंजेस होतात. समजा आता हा ओरिजिनल ब्लॉक होता असा. ओके, ही बॉर्डर याला ही व्हाईट बॉर्डर दिसते म्हणजे हा ओरिजिनल शेप होता, त्याच्यावरती टेन्साईल टाईपचा लोड अप्लाय केला, त्यामुळे हा जो ब्लॉक आहे तो असा एक्सटेंड झाला. म्हणजे याची लेंथ मॅक्झिमम लेंथ इथं वाढली आणि त्याचबरोबर त्याचं जे काही क्रॉस सेक्शन म्हणजे विड्थ आणि थिकनेस जे आहे, तर ह्या लेंथच्या मानानं त्या कमी प्रमाणात ते काय होणार आहे चेंज होणार आहे. ओके, म्हणजे कमी प्रमाणात ते काय चेंज होणार, किती त्याचं पॉसिबिलिटी आहे कमी होताना, ते 3% होईल. म्हणजे ही जर लेंथ जी असणार आहे ती 10% जर चेंज झाली तर जे विड्थ आणि थिकनेस आहे ते फक्त 3% चेंज होणार आहे. म्हणजे ॲज कम्पेअर टू लॉन्जिट्युडनल डायमेन्शन, लॅटरल डायमेन्शन ओनली चेंजेस 3%. ओके, आणि ते आपण लॅटरल हे कमी होतात म्हणजे हे विड्थ आणि थिकनेस कमी होते म्हणून हे तर मायनस घेतलेलं आहे, आणि लेंथ इथं वाढते म्हणून हे पॉझिटिव्ह घेतलेलं आहे. ओके, म्हणजे 10%च्या कंपॅरिझन म्हणजे हे फक्त 3% काय होतात चेंज होतात लॅटरल डायमेन्शन. ओके, Positive Poisson's ratio. Now is probably a good time to mention that this equation and the concepts described in this video only apply for isotropic materials, which are materials which have the same properties in all directions. We are also assuming that the materials are deforming within the elastic region. Things get a bit more complicated when plastic deformation is involved. Anyway, to summarize, Poisson's ratio is a dimensionless material property, which tells us how much a given material will contract in the lateral directions when we pull on it in a longitudinal direction. Now that we know what Poisson's ratio is, we can look at some typical values for different materials. Without getting too deep into the math behind it, it's useful to know that the theoretical range of possible values for Poisson's ratio goes from -1 to 0.5. In practice, most real materials have a Poisson's ratio of somewhere between 0 and 0.5. Most metals have a Poisson's ratio of around 0.3. Here are some typical values for a few selected materials.
आता इथं पॉयझन्स रेशोच्या रेंज आहेत. ओके, म्हणजे 0 ते 0.5 आणि 0 ते -1. ओके, अशा म्हणजे मटेरियल असणार आहेत जे ओके काही मटेरियल आहे त्यांच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत. कॉर्क 0 आहे म्हणजे पॉयझन्स रेशोची काय 0 आहे. त्यानंतर कॉन्क्रीट 0.2 असते पॉयझन्स रेशोची त्याची व्हॅल्यू. त्यानंतर स्टील आणि कॉपर ह्याच्या व्हॅल्यू 0.3 असतात. ॲल्युमिनियम 0.35 असतं. चीज असतो जो 0.45 असतो आणि सगळ्यात मॅक्झिमम जो असणार आहे तो रबरचा 0.5. ओके, तर हे कशावर डिपेंड आहे तर त्याच्या लॅटरल डायमेन्शन किती चेंज होणार आहे ॲज कम्पेअर टू लिनियर डायमेन्शन वरती, तर त्याच्यावरती ह्या व्हॅल्यू डिपेंड आहेत. आता इथे व्हॅल्यूची 0 आहे म्हणजे ह्या मटेरियलची हा कॉर्क जो मटेरियल आहे तर त्याची व्हॅल्यू इथं फक्त त्याची लिनियर डायमेन्शन वाढत जाईल, मात्र लॅटरल डायमेन्शन तिथं चेंज होणार नाही. ओके, म्हणजे लोड अप्लाय केल्यानंतर फक्त लिनियर डायमेन्शन काय होणार आहे तिथं चेंज होणार आहे, लॅटरल डायमेन्शन तिथं चेंज होणार नाही. त्यामुळं याचा पॉयझन्स रेशो काय झालेला आहे 0 झालेला आहे. ओके, आता कॉन्क्रीटमध्ये काय होणार आहे जर समजा 10% किंवा 10% जर लिनियर डायमेन्शन चेंज होत असेल तर 2% काय होणार आहे त्याचं लॅटरल डायमेन्शन चेंज होणार आहे. त्यामुळे ह्याचा जो रेशो आहे पॉयझन्स रेशो तो 0.2 आहे. ओके, म्हणजे आणि सगळ्यात जास्त काय आहे तर रबरचा म्हणजे मॅक्झिमम जो त्याचं डिफॉर्मेशन होणार आहे ज्या मटेरियलचं रबरचं मॅक्झिमम डिफॉर्मेशन होतं, त्यामुळे त्याची व्हॅल्यू पॉयझन्स रेशोची जास्त आहे. म्हणजे पॉयझन्स रेशोची व्हॅल्यू कशावर डिपेंड आहे तर ज्याचं डिफॉर्मेशन जास्त आहे. डिफॉर्मेशन इन द सेन्स त्याच्या लॅटरल डायमेन्शनच्या व्हॅल्यू मॅक्झिमम चेंज होतात, त्याच्यावर डिपेंड आहे पॉयझन्स रेशोची व्हॅल्यू जास्त असणे किंवा कमी असणे. ओके, म्हणजे जास्तीत जास्त लॅटरल डायमेन्शन चेंज झालं की त्याची लॅटरल पॉयझन्स रेशोची व्हॅल्यू जास्त असते. आता इथं रबरची व्हॅल्यू इथं खूप जास्त आहे 0.5 आहे. Now let's look at how different values of Poisson's ratio affect how a material deforms under loading. We'll keep things simple and consider a two-dimensional case. Most materials have Poisson's ratios between 0 and 0.5. When a tensile force is applied, these materials contract in lateral directions, as we have already seen with our orange cuboid. Materials with a Poisson's ratio of 0 are interesting. When a longitudinal tensile force is applied, there is no deformation in the lateral directions. One material that behaves in this way is cork, which has Poisson's ratio close to 0. This property makes it a very useful material for certain applications. आता इथं त्याने दिलं आहे मग कशी मी सांगितल्याप्रमाणे म्हणजे ज्या पॉयझन्स रेशोची व्हॅल्यू 0 ते 0.5 म्हणजे 1.1 डिवाइड बाय 2 म्हणजे काय 0.5 याच्या रेंजमध्ये कधी असते ज्यावेळी त्याचं लिनियर डायमेन्शन म्हणजे त्याची लेंथ पण चेंज होणार आहे, त्याचं लॅटरल डायमेन्शन म्हणजे त्याची विड्थ आणि थिकनेस पण ज्यावेळी चेंज होतात त्यावेळी या व्हॅल्यू आपल्याला बघायला मिळतात. 0 ते 0.5 मध्ये आपल्याला व्हॅल्यू बघायला मिळतात. म्हणजे त्याचं लॅटरल डिफ्लेक्शन पण तिथं होतं. ओके, त्यावेळी आपल्याला 0 ते 0.5 मध्ये व्हॅल्यू बघायला मिळतात. आणि ज्यावेळी म्यूची व्हॅल्यू कधी 0 असते म्हणजे पॉयझन्स रेशोची व्हॅल्यू कधी 0 असते ज्यावेळी त्याचं लिनियर डायमेन्शन फक्त तिथं चेंज होतं, म्हणजे डिफॉर्मेशन फक्त लिनियरली होतं, लॅटरली त्याचं डिफॉर्मेशन होत नाही. म्हणजे लॅटरल डिफ्लेक्शन तिथं काय असतं 0 असतं, त्याची विड्थ आणि थिकनेस काय होते चेंज होत नाही, फक्त त्याची लेंथ चेंज होणार आहे. अशा वेळी त्याची म्यूची व्हॅल्यू काय असणार आहे 0 असते. Which has Poisson's ratio close to 0. This property makes it a very useful material for certain applications. A great example is the cork in a bottle of wine. Because it doesn't expand laterally when compressed, as you can see here, it can easily be inserted into the neck of a bottle. A material with a larger Poisson's ratio would be much more difficult to insert, as it would expand in the lateral directions when compressed. Finally, we have materials with negative Poisson's ratios. These are known as auxetic materials. They expand laterally when pulled and contract laterally when compressed, which seems counterintuitive. These are mostly engineered materials, like special foams, rather than materials occurring naturally in nature. आता इथं जे आहे हा जो हा ब्लॉक दिला आहे म्हणजे जर पॉयझन्स रेशोची व्हॅल्यू मायनसमध्ये कधी असते तर हा जो ओरिजिनल म्हणजे व्हाईट बाउंड्रीमध्ये दिलेला आहे तर हा व्हाईट बाउंड्रीमधला जे काही ब्लॉक आहे तो ओरिजिनल आहे आणि त्याच्यावरती फोर्स अप्लाय केला म्हणजे टेन्साईल टाईपचा फोर्स अप्लाय केला इथं, त्याच्यामुळे त्याचं एक्सटेन्शन जे झालेलं आहे म्हणजे डिफॉर्मेशन जे झालेलं आहे डिफ्लेक्शन. ओके, तर
इथं लेंथ काय झालेली आहे वाढले, मात्र लॅटरल डायमेन्शन काय झालेले त्याचे पण वाढलेले आहेत. म्हणजे इथं बघितलं तर लॅटरल डायमेन्शन कमी होतात, लेंथ वाढते आणि लॅटरल डायमेन्शन लिनियर डायमेन्शन वाढतात आणि लॅटरल डायमेन्शन कमी होतात. तर इथं काय झालेलं आहे, लिनियर डायमेन्शन पण वाढलेलं आहे आणि लॅटरल डायमेन्शन पण वाढलेलं आहे दोन्ही केसमध्ये. ओके, त्यामुळं याची व्हॅल्यू काय झाली निगेटिव्ह आलेली आहे. ओके, intuitive. These are most naturally in nature and should give you an idea of how it is longitudinal when the material is because it tells us how a material stresses. Let's look at it tells us how a material deforms. Poisson's ratio is a very important parameter in continuum mechanics for determining how a body responds to applied stresses. Let's look at a simple case of uniaxial stress, the tensile test. It is easy enough to determine the strains acting on a small piece of the specimen under test. The applied stress is a normal stress in the x direction, sigma x. The strain in the longitudinal x direction is simply given by Hooke's law as sigma x divided by the Young's modulus. आता इथं एक तिने टेन्साईल टेस्ट घेतलेला आहे, हा बार आहे, त्या बारवरती इथं युनिएक्सल म्हणजे सिग्मा एक्स आपला इथं दिलेला आहे. ओके, म्हणजे इथं दोन्हीकडनं एक्सटेंड होणार आहे. टेन्साईल टेस्टमध्ये काय होतं तर टेन्साईल टेस्ट यूटीएमवरती आपण घेतोय. आता हा यूटीएम आहे, हा बार आहे, तो इकडे पण एक्सटेंड होणार आहे, इकडे एक्सटेंड म्हणजे फुल टाईपचा फोर्स अप्लाय केला आहे. त्याच्यामुळे युनिएक्सल टाईपचे त्याचे काय होतात तिथं स्ट्रेस डेव्हलप होणार आहेत युनिएक्सलचे. ओके, असे हे स्ट्रेस झाले आहे, म्हणजे एकच स्ट्रेस तिथं अप्लाय झालेला आहे, म्हणजे ह्या ॲक्सिसला फक्त हे स्ट्रेस डेव्हलप झालेले आहेत. Is simply given by Hooke's law as sigma x divided by the Young's modulus E. Even though there are no stresses acting in the lateral y and z directions, there will be strains in these directions as the material is contracting laterally. The strains in the lateral directions are obtained by multiplying the longitudinal strain by Poisson's ratio. This is just using the definition of Poisson's ratio, which we covered earlier. But what if we look at a more complex case, where we have tri-axial stress, with different stresses in all three directions? In this case, we can't just use Hooke's law to determine the strain in the x direction, because it will also be affected by the strains in the y and z directions. The simple version of Hooke's law for uniaxial stress no longer applies, because the strains in one direction will depend on the stresses applied in all three directions. We can use Hooke's law in combination with the equation for Poisson's ratio and the principle of superposition to obtain the equation for strain in the x direction. We can rearrange this equation into a more practical form, like so, and then apply the same process to obtain equations for strains in the y and z directions. These equations form what is known as the generalized Hooke's law and can be used to determine deformations for a. आता हे इक्वेशन्स आपण बघितलेत आजच्या लेक्चरसाठी, म्हणजे जनरलाइज्ड हुक्स लॉ इक्वेशन आहे, म्हणजे स्ट्रेन इन एक्स डायरेक्शन, स्ट्रेन इन वाय डायरेक्शन अँड स्ट्रेन इन झेड डायरेक्शन्स. ओके, Case of triaxial stress. There is one last case I would like to mention, which is materials with a Poisson's ratio of 0.5, the maximum value in the theoretical range we discussed earlier in the video. Let's return to our cuboid to introduce the concept of volumetric strain. Volumetric strain is a measure of the change in volume of an object under load. I'm sure it will come as no surprise that it is closely linked to Poisson's ratio. We can calculate the volumetric strain by summing the strains in all three directions. Let's use the equations from the generalized Hooke's law we just covered to expand the equation for volumetric strain. We can then rearrange the terms to end up with the following equation. You might notice that something interesting happens to the volumetric strain when Poisson's ratio is equal to 0.5. We end up with a volumetric strain equal to 0. This means that for materials with a Poisson's ratio of 0.5, the volume of the material remains constant as it deforms. These are known as incompressible materials. Rubber is an example of an incompressible material. And that's it. We've reached the end. Okay, this is a video for Poisson's ratio. You can better understand this concept of Poisson's ratio. Okay, that's it for the today's lecture. Thank you very much.